आणि प्रत्येक जण भावूक होतोय त्यांच्याबद्दल बोलताना। पण आता एक महत्त्वाची अपडेट आहे। बारामतीतील निवासस्थानी उद्धव ठाकरेंनी पवार कुटुंबियांची भेट घेतलेली आहे। बारामतीतल्या निवासस्थानी उद्धव ठाकरे गेले आणि त्यांनी पवार कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेतलेली आहे। त्याची ही दृश्य आहेत। सुनेत्रा पवार यांची त्यांनी सांत्वनपर भेट घेतली। बारामतीतल्या निवासस्थानी उद्धव ठाकरे गेले आणि त्यांनी पवार कुटुंबियांची भेट घेतलेली आहे। अजित पवारांच्या जाण्यानं दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे पवार कुटुंबियांवर आणि यातून सावरणं प्रत्येकाला कठीण जातंय। कारण जितका धक्का पवार कुटुंबियांना आहे तितकाच धक्का तो अवघ्या महाराष्ट्राला सुद्धा आहे। कारण अवघ्या महाराष्ट्राचं अजित पवारांच्या नेतृत्वावर, वक्तृत्वावर, त्यांच्या व्यक्तिमत्वावर प्रेम होतं। त्यामुळे पवार कुटुंबियांवर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे। पवार कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेण्यासाठी उद्धव ठाकरे बारामतीमध्ये गेलेत। त्यांनी पवार कुटुंबियांची भेट घेतली आहे आणि त्यांचं सांत्वन केलंय। सुनेत्रा पवार यांची त्यांनी भेट घेतली आहे।